कधीतरी कोल्हापुराकडे गेला असाल तर पंग तिथलं जत्रा मटण नक्कीच खाल्ला असाल। आज यांच्या घरी, उद्या त्यांच्या घरी, परवा त्यांच्या घरी असं वेगवेगळ्या चवीचे मटण रस्सा तुम्हाला चाखायला मिळतील। तर आज आपण बघणार आहोत आपल्या कोल्हापूरचा प्रसिद्ध एकदम झणझणीत तर्रीदार एकदम नादखुळा जत्रेतला मटण रस्सा कसा बनवायचा एकदम सोप्या साध्या पद्धतीत सांगितलेला आहे। अगदी घरगुती मसाल्यांमध्ये भरपूर टिप्ससह रेसिपी शेअर केलेली आहे। रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राइब करा, बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा आणि आपल्या कुकिंग तिकीट मराठीचे ऑर्गॅनिक डंकावर कुटलेले मसाले जर तुम्हाला ऑर्डर करायचे असतील तर डिस्क्रिप्शन मध्ये व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, नक्की मेसेज करा। सुरुवात करूया। तर आज आपण 1 किलो मटणाचा मस्त झणझणीत रस्सा किंवा कोल्हापुरी जत्रा मटण कसं बनवायचं ते बघणार आहोत। त्यासाठी इथे आपण 1 किलो प्रमाणात मिक्स मटण घेतलेलं आहे। आता मटणाचा रस्सा अगदी छान चविष्ट होण्यासाठी मिक्स मटण आपल्याला बाजारामध्ये किंवा मटण शॉपमध्ये अगदी सहज उपलब्ध होतात। बाजारातून आणल्यानंतर आवडीप्रमाणे छोटे मोठे तुकडे करायचे, नळाखाली स्वच्छ आपण हे धुवून घेतलेलं आहे। आता इथे आपण कुकरमध्ये एक पळीभर तेल गरम करून घेतलेलं आहे। तेल हलकसं गरम झालं की यामध्ये आपण काही खडे मसाले घालणार आहोत। यामध्ये 1 इंच दालचिनी आहे, 3 हिरव्या वेलच्या फोडून घेतल्यात, अर्धा आपण इथे जावित्री घेतलेली आहे, अर्ध चक्री फूल घेतलेला आहे, 5-6 लवंग, 5-6 काळी मिरी घेतलेली आहे। यापैकी 1-2 खडा मसाला नसेल तर तुम्ही स्किप केला तरी सुद्धा चालू शकेल। घरामध्ये जे कोणते खडे मसाले असतील ते तुम्ही इथे वापरू शकता। सोबतच 5-6 लसणाच्या पाकळ्या अगदी बारीक चिरून घेतलेल्या आहेत, तुम्ही ठेचून घातल्या तरी सुद्धा चालू शकेल। फक्त लसूण इथे ताजा वापरावा म्हणजे मटण रस्सा चवीला अगदी छान होतं। अगदी मध्यम आचेवर काही सेकंद थोडासा सोनेरी रंग होईपर्यंत लसूण आपण छान परतून घेतलेला आहे। गरम मसाला तळायला खूप जास्त वेळ लागत नाही। हे आपण अगदी मध्यम आकाराचा कांदा असतो ना त्यातला सुद्धा अर्धा आपण असा हा उभा पातळ चिरून घेतलाय, तो सुद्धा अगदी आपल्याला छान लालसर रंगावर तळून घ्यायचा आहे। खूप जास्त रंग बदलू नका, खूप जास्त कांदा काळपट करू नका। असा हलकासा झाला की यामध्ये अगदी पाव चमचा आपण हळद घेणार आहोत। आपली ही सेलम हळद असल्यामुळे थोडीशी जरी घातली तरी जेवणाला रंग आणि चव छान येते। चमचाभर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून पुन्हा या फोडणीमध्ये 1 मिनिटभर आपण चांगलं परतून घेतलंय। रंग छान आलेला आहे, मस्त सुगंध सगळ्या घरात पसरलेला आहे। आता यामध्ये आपण स्वच्छ केलेलं 1 किलो मटण घातलेलं आहे। आता यामध्ये साधारणतः 5 मिनिटं मध्यम आचेवर या फोडणीमध्ये मटण आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे। तत्पूर्वी चमचाभर किंवा चवीपुरतं मीठ घातलेलं आहे। असं चांगलं यामध्ये परतून घेतलं की तुम्हाला मटण वेगळं हळद मिठामध्ये मॅरिनेट सुद्धा करावं लागत नाही। जर तुमच्याकडे वेळ असेल तर थोडंसं हळद मीठ लावून एक अर्धा पाऊण तास तुम्ही झाकून ठेवू शकता। जर वेळ नसेल तर या पद्धतीने डायरेक्ट केलं तरी सुद्धा मटणाच्या रश्श्याला चव अगदी छान येते। हळद मीठ किंवा या फोडणीमध्ये जितकं तुम्ही मटण छान परतून घ्याल तसं याला छान तेल सुटतं, पाणी सुटतं आणि मटण रश्श्याला चव अगदी छान येते। 4-5 मिनिटं चांगलं परतून घेतलं की यामध्ये आवश्यकतेनुसार आपल्याला कोमट पाणी घालायचं आहे। लक्षात असू द्या, मटणाला जर रंग आणि चव छान यायची असेल तर शक्यतो कोमट किंवा गरम पाण्याचा आपल्याला इथे उपयोग करायचा आहे। आता इथे साधारणतः 1.5 लिटर आपण या 1 किलो मटणासाठी पाणी घातलंय। तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता। मटण अगदी व्यवस्थित पाण्यामध्ये बुडेल, छान शिजून तयार होईल इतपत आपल्याला पाणी घालायचं आहे। हलकीशी मोठ्या आचेवर 1-2 मिनिटं छान उकळी काढून घेतली की याला झाकण लावायचं आहे आणि मटण शिजायला साधारणतः 8-9 शिट्या लागतात, त्यानुसार तुम्हाला याच्या शिट्या घ्यायच्या आहे। आता तुमच्या कुकरला मटण शिजायला जितका वेळ लागतो त्यानुसार तुम्हाला शिट्टी घ्यायची आहे। आता शिट्ट्या होईपर्यंत पटकन आपण हा कोल्हापूरचा मस्त ऑथेंटिक मसाला कसा तयार करायचा ते बघणार आहोत। असा मसाला तुम्ही एकदाच करून ठेवला की अगदी फ्रीजमध्ये आठवडाभर व्यवस्थित राहतो। मटण असेल, चिकन असेल, वजडी फ्राय असेल, वजडी रस्सा असेल, अगदी सगळं तुम्ही नॉनव्हेजचे प्रकार तयार करू शकता। मटण बनवण्यासाठी गॅसवर एक पॅन कढई गरम करत ठेवायची आहे। त्यामध्ये काही सुके मसाले ज्याला कोल्हापुरी भाषेत सौदा म्हटला जातो तो घेतलेला आहे। ज्यामध्ये 2 चमचे पांढरे तीळ, 1 चमचा खसखस, अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा आपण इथे बडीशेप घेतलेली आहे। कोल्हापूरच्या नॉनव्हेजच्या प्रकारांमध्ये हे सौद्याचा प्रकार वापरला जातो, त्याने ना चव अगदी छान येते। तुम्ही कधी करत नसाल तसं एकदा नक्की करून बघा। तसा हा सगळा सौदा 1 किलो मटण रस्सा किंवा 1 किलो चिकन रस्सा, वजडी रस्सा असेल त्याला व्यवस्थित सौदा पुरू शकतो। पॅन छान गरम झालं की हा सौदा घातलेला आहे। साधारणतः मध्यम आचेवर फक्त 2 मिनिटं आपण हे चांगले तडतडू लागले की चांगले भाजू लागले की आपण हे काढून घेणार आहोत, कारण हे भाजायला फार जास्त वेळ लागत नाही। खूप जास्त असंच वेळ ठेवलं की हे पटकन करपतात, म्हणूनच मध्यम आचेवर फक्त 2-2.5 मिनिटं आपण चांगलं खरपूस तडतडेपर्यंत भाजून एका सेपरेट ताटावर काढून घेतलंय। आता याच पॅनमध्ये आपण 1-2 चमचे तेल घेणार आहोत। तेल छान कडकडीत गरम झालं की इथे आपण एक मध्यम आकाराची सुक्या खोबऱ्याची वाटी असते ना, त्यातली सुद्धा अर्धी आपण इथे सुकं खोबरं
बारीक पातळ चिरून घेतले, तुम्ही किसून घेतलं तरी सुद्धा चालू शकेल। आता कोल्हापूरच्या मटणाच्या रस्स्यामध्ये खूप जास्त खोबरं वापरलं जात नाही, कारण रस्सा तसा बघायला गेला तर छान पातळ असतो आणि खोबरं थोडंसंच घालायचं आहे, खूप जास्त वापरायचं नाही। खोबरं तळत असताना किंवा भाजत असताना साधारणतः मोठ्या आचेवर 1 मिनिटभर थोडंसं करून घ्यायचं आहे। मध्यम आचेवर थोडा थोडा रंग यायला लागला की खोबरं आपल्याला काढून घ्यायचं आहे। खोबरं जास्त लालसर झालं किंवा जास्त परतलं की तुमच्या रश्श्याला थोडीशी कडवट चव येऊ शकते आणि अशा या छान सोनेरी लाईट रंगावर खोबरं आपण मस्त तळून घेतलेलं आहे, एका सेपरेट ताटामध्ये काढून घेतलेलं आहे। त्यासोबतच इथे आपण 2 मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ चिरून घेतले। लक्षात असू द्या, वाटणामध्ये कांदा खोबरं याचे प्रकार खूप जास्त वापरायचे नाही। पातळ रस्सा असल्यामुळे वाटण अगदी थोडंसं जरी केलं तरी रश्श्याला चव अगदी छान येते। आता आपल्याला कांदा साधारणतः मोठ्या आचेवर 1-2 मिनिटं चांगला लालसर रंगावर परतून घ्यायचा आहे। कांदा लवकर परतावा म्हणून तुम्ही थोडंसं यामध्ये मीठ घातलं तरी सुद्धा चालू शकेल आणि अगदी थोड्याशा तेलामध्ये कांदा लवकर परतला जातो। हळूहळू याचा रंग तुम्ही बघू शकता, हा छान लालसर यायला सुरुवात झालेला आहे। तर रस्सा तुम्हाला अगदी झणझणीत तिखट करायचा असेल तर हिरवी मिरची तुम्ही इथे वाढवू शकता। मी फक्त 2 हिरव्या मिरच्या मोडून घातलेल्या आहे। सोबतच 25 ते 30 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे। 2-2.5 इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहे। हिरवी मिरची, लसूण आणि आलं थोडं जास्त घालायचं आहे। हिरवी मिरची आवडीनुसार कमी अधिक करू शकता। आता हे सुद्धा या कांद्यावरच काही सेकंद आपण परतून घेतलंय, म्हणजे याला उरला सुरलेला थोडा कच्चेपणा कमी झालेला आहे। या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे। एका वेगळ्या सेपरेट ताटामध्ये काढून घेणार आहोत आणि हे सगळे जिन्नस संपूर्ण आपण थंड करून घेणार आहोत। सगळं चांगलं गार झालं की इथे आपण एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे। सुरुवातीला यामध्ये खोबऱ्याचे तुकडे गार झालेले घातलेले आहे। यावरच आपण हा सौदा जो भाजलेला होता ना, तोही छान कुरकुरीत गार झालेला आहे, तो ऍड करणार आहोत आणि हे दोन्ही जिन्नस सुरुवातीला आपण चांगला मिक्सरला बारीक करून घेणार आहोत। असं केलं की काय होतं, अगदी मोठे मोठे खोबऱ्याचे तुकडे सुद्धा राहत नाही, चांगले बारीक होतात आणि सौदा सुद्धा अगदी चांगला यामध्ये फाईन होतो। असा बारीक केला की यामध्ये मूठभर देठांसहित कोथिंबीर घेतलेली आहे आणि जे कांदा खोबरं आलं लसूण कोथिंबीर ते सुद्धा सगळं गार झाल्यावर यामध्ये आपण काढून घेतलंय। आता बऱ्याच ठिकाणी ना यामध्ये टोमॅटो सुद्धा वापरला जातो। जर तुम्हाला घालायचं असेल तर वाटण करताना एक मोठा आकाराचा टोमॅटो लाल भडक घेऊन तो चिरून तुम्ही वाटणाबरोबर करू शकता। टोमॅटो घालायचं नसेल तर आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे आणि छान बारीक वाटण आपण फिरवून घेतलेलं आहे। असं हे 1 किलो मटणाच्या रश्श्यासाठी वाटण आपलं तयार झालंय। कुकरला इथे साधारणतः 8 शिट्ट्या आपण काढून घेतलेल्या होत्या। एकदा बघूया तरी मटण शिजले की नाही, तर बघू शकता रंग किती सुंदर आलेला आहे आणि सगळ्या घरात या आळणीचा मस्त सुगंध पसरलेला आहे। जर घरामध्ये लहान बाळं असतील, वयोवृद्ध आजी आजोबा असतील ज्यांना फार जास्त तिखट आवडत नाही, तर त्यांच्यासाठी असं हे आळणी मटण अगदी बेस्ट आहे आणि अगदी 8 शिट्ट्यांमध्ये मस्त मऊसूत मटण शिजून तयार आहे। तुम्हाला जर कच्चं वगैरे वाटत असेल तर पुन्हा झाकण लावून 1-2 शिट्ट्या तुम्ही काढून घेऊ शकता। असं हे आळणी मटण सुद्धा मस्त लागतं। ती मऊसूत इंद्रायणी भातामध्ये छान काढून अगदी भारी लागतं। किंवा या मटण किंवा चिकनच्या आळणीमध्ये ना भात सुद्धा शिजवून आळणी भात तयार केला जातो। ती सुद्धा रेसिपी पुढे कधीतरी व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करेन। तर या कोल्हापूरचा हा आळणी रस्सा आपला तयार झालेला आहे। असा सुद्धा नक्की करून बघा, नुसताच खायला सुद्धा मस्त लागतं। आता या शिजवलेल्या आळणी मटणाला आपण मस्त चमचमीत फोडणी देणार आहोत। फोडणी दिल्यावर तुमचं मस्त कोल्हापूरचा जत्रा मटण किंवा मटणाचा रस्सा खाण्यासाठी तयार होईल। त्यासाठी गॅसवर आपण एक टोप गरम करत ठेवलेला आहे। शक्यतो थोडासा मोठा ठेवा, कारण कोल्हापूरचा जो मटण रस्सा असतो ना तो छान पातळ असतो। 1 किलो ज्या मोठ्या टोपामध्ये बसेल त्यानुसार तुम्हाला टोप घ्यायचा आहे। त्यामध्ये 1-2 पळ्या आपण तेल घेतलेलं आहे। थोडंसं चमचमीत झणझणीत जेवण होण्यासाठी तेल थोडंसं जास्त वापरायचं आहे, तर तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता। आता हलकंसं तेल गरम झालं की तयार केलेलं सगळं वाटण आपण यामध्ये घातलेलं आहे। साधारणतः मध्यम आचेवर 8 ते 10 मिनिटं मस्त याला छान तेल सुटेपर्यंत, उरला सुरलेला सगळा कच्चेपणा कमी होईपर्यंत आपण परतून घेतलंय। मस्त सगळ्या घरात छान मसाल्यांचा सुगंध पसरलाय। कोल्हापूरकडचं जत्रा मटण आहे तर कोल्हापूरचा घाटी मसाला तर आलाच। याला आपण आपला कोल्हापूरचा घाटी मसाला, काही ठिकाणी कांदा लसूण मसाला म्हणतात। अगदी ऑथेंटिक पद्धतीत आपण हा चटणी मसाला तयार करतो। तुम्हाला हा मसाला घ्यायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, नक्की मेसेज करा। आता यामध्ये साधारणतः 1-2 चमचे आपण वापरलाय। तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता किंवा तुमच्या घरामध्ये जो कोणता कांदा लसूण मसाला किंवा घाटी मसाला असेल तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार वापरू शकता। तर या कोल्हापूरच्या घाटी मसाल्यामध्ये थोड्याशा गुठळ्या असतात, कारण यामध्ये कांदा खोबरं आलं लसूण कोथिंबीर सगळ्या प्रकारचे खडे मसाले 5 प्रकारच्या सुक्या मिरच्या हे सगळं वापरून तयार करतो डंकावर। त्यामुळे हे मसाल्यांमध्ये ना थोडासा गुठळ्या होतात।
हा ऑथेंटिक चटणी मसाला आहे। तसा हा मसाला घातला की मस्त जेवण होतं। वेगळा तुम्हाला गरम मसाला पावडर यामध्ये वापरावी लागत नाही। तर साधारणतः एक 7 मिनिटं झालेली आहे। मध्यम आचेवर छान तेल सुटेपर्यंत आपण हे परतून घेतलं आहे। रंगही छान आलेला आहे आणि सगळ्या घरात मसाल्यांचा अगदी छान घमघमाट पसरला आहे। आता तुम्हाला जर चिकन किंवा वजडी मसाला बनवायचा असेल तर यामध्ये तुम्ही घालू शकता। आपण इथे मटण रस्सा तयार करणार आहोत म्हणून शिजवलेलं हे आणि मटण सगळं आपण घातलेलं आहे। आता रस्सा तुम्हाला जितका पातळ घट्ट लागत असेल त्यानुसार वरून तुम्हाला इथे गरम किंवा कोमट पाणी घालायचं आहे। वरून इथे साधारणतः 1-1.5 ग्लास आपण कोमट पाणी घातलेलं आहे। इतर मटण रश्श्याच्या तुलनेत कोल्हापूरचा हा मटण रस्सा किंवा जत्रा मटण असतं ना ते फार जास्त पातळ असतं। इतका पातळ रस्सा तितका चवीला अगदी छान लागतो। तुम्ही कधी ट्राय केला नसेल तर एकदा नक्की ट्राय करा। मला आणखीन थोडंसं इथे घट्ट वाटतंय म्हणून पुन्हा ग्लासभर आपण इथे कोमट पाणी वाढवलेलं आहे। असं भरपूर पाणी आपण यामध्ये घातलेलं आहे। आता याला मोठ्या आचेवर छान खदखदून एक उकळी आणायची आहे आणि अर्धवट झाकण लावून साधारणतः 1-5 मिनिटं मोठ्या आचेवर याला छान खदखदून आपण शिजवून घेणार आहोत। उपायला अर्धवट झाकण लावल्यामुळे एक तर मस्त खदखदलं जातं, चांगलं उकळलं जातं आणि उतूसुद्धा जात नाही। म्हणून असं हे अर्धवट झाकण लावून आपण मस्त उकळून घेतलं आहे। सगळ्या घरात मस्त मटणाचा रश्श्याचा सुगंध पसरला आहे। 5-6 मिनिटांनंतर आपण याचं झाकण उघडून बघितलेलं आहे आणि बघू शकता रंग मस्त आलेला आहे आणि अगदी छान सुगंध सगळ्या घरात पसरला आहे। असा हा तुमचा ऑथेंटिक कोल्हापूरचा जत्रा मटण किंवा कोल्हापूरचा झणझणीत मटण रस्सा खाण्यासाठी तयार आहे। गॅस बंद करण्यापूर्वी एकदा टेस्ट करा। मीठ वगैरे काही कमी वाटत असेल तर थोडंसं ॲड करा आणि हा रस्सा खाण्यासाठी तयार आहे। नुकताच आपण गॅस बंद केलाय तरी सुद्धा बघू शकता वर मस्त तरी आलेली आहे। हीच कमाल आहे कोल्हापूरच्या घाटी मसाल्याची। तर या घाटी मसाल्यामध्ये तयार केलेले अगदी नॉनव्हेज असेल वेजचे प्रकार असतील अगदी छान उत्तम चवीचे तयार होतात। चवीला छान लागतात आणि अगदी सगळ्यांना खूप जास्त आवडतात। असा हा आपला कोल्हापूरचा अगदी साध्या सोप्या पद्धतीत मटण रस्सा किंवा जत्रेला केला जाणारा हा रस्सा तयार आहे। रस्सा छान पातळ असल्यामुळे एक 8-10 जणांना व्यवस्थित हा पुरू शकतो। मस्त गरमागरम कडक भाकरीसोबत छान चुरून खायचा, भाताबरोबर खाऊ शकता। नुसत्याच फुरक्या मारून पिण्यासाठी सुद्धा अगदी मस्त लागतो। जत्रा असेल ना तिथं हा रस्सा अशा वाटीमध्ये सुकं असं वेगळं काढून दिलं जातं। दही कांद्याबरोबर आपल्याला दिलं जातं आणि मस्त कडक ज्वारीची भाकरी असते, भात असतो, लिंबू कांदा असतं। असं सगळं नक्की ट्राय करा। कसं वाटली रेसिपी नक्की सांगा। आणि आपल्या कुकिंग तिकीट मराठीचे ऑर्गॅनिक डंगावर कुटलेले मसाले घेण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, नक्की मेसेज करा। आपले मसाले आपली वेबसाईटवर सुद्धा मिळतं, फ्लिपकार्टला सुद्धा तुम्हाला घेता येईल। तर जिथून घ्यायचं असेल तिथून घेऊ शकता। इथपर्यंत रेसिपी बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार। आणि रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की लिहा। चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपी सोबत। तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा।